चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण शिकत आहोत आठवीचं काय स्कॉलरशिपसाठी आपली काय प्रॅक्टिस चालू आहे आणि आपण हा एक्झाम्पल पेपर 2 मधला आहे मॅथचा 33 नंबरचा क्वेश्चन आहे मागच्या वर्षीचा. चला याला सॉल्व्ह करूया आपण. तर याच्यात काय पॅटर्न दिले आहे तरी बरोबर 2 5 4 3 तर काय 40 आहे तर 3 6 5 4 काय असेल बरोबर. याला काय करू आपण पहिले सॉल्व्ह करूया. मल्टिप्लिकेशन बघूया पहिले. किती मल्टिप्लिकेशन हे 5 चौक 20 आणि ती 60. 20 गुणिले 6 किती होता 120 बरोबर. आता 120 भागिले आपण 3 केले किती होईल आपलं 40 बरोबर. आता सेकंड नंबरचं बघू 3 6 5 4 3 गुणिले 6 गुणिले 5 गुणिले 4 किती होता हे 6 पंचे 30 आणि 4 त्रिक 12. 30 गुणिले 12 किती होता 12 त्रिक 36 360. 360 ने कशाला भाग देऊ आपण 4 ने भाग देऊ किती येईल 90 येईल बरोबर. हे 90 म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक 4 येतोय बरोबर राईट. आपल्याला काय निवडायचे दोन अचूक पर्याय काय निवडायचे. आपला पहिला बरोबर आहे 90. आपण काय करू मेथड दुसऱ्या मेथडने करू. कोणत्या मेथडने रेशियो मेथड रेशियो अँड प्रोपोर्शन बरोबर. त्या मेथडने करू 2 5 4 3 40 3 6 5 4 बरोबर x. तर याला काय करू आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर काय होईल 2 5 4 3 गुणिले x इक्वल टू 3 6 5 4 गुणिले 40 बरोबर. आता याचं जर आपण सॉल्व केला तर किती भेटेल आपल्याला x इक्वल टू किती मी सॉल्व केले अगोदर 57.5 भेटेल. आपल्याला किती ऑप्शन आहे एकच ऑप्शन आहे जवळपास कोणतं आहे 45 चं. 57.5 आहे ते ऑप्शन काय नंबर 1. एक आणि ऑप्शन किती 4 आपले बरोबर आहे ऑप्शन 1 अँड 4 बरोबर. याला सॉल्व करा तुम्ही x इक्वल टू काय भेटेल आपल्याला 57.5 भेटेल. तर x काय आपलं हे कोणाच्या जवळपास आहे ऑप्शन 1 च्या आहे आणि याच्या अगोदर आपण काय केले 90 आपण सॉल्व केले 90 आपलं काय आलंय बरोबर आलंय. आपल्याला काय आहे दोन पर्याय निवडायचे. दोन कोणते पहिला आहे आणि चौथा आहे. ठीक आहे मित्रांनो स्टुडंट समजतंय का नाही. चला थांबूया आपण.